आज आपण घरच्या घरी डेअरीच्या पद्धतीने डेअरीमध्ये जसं आपल्याला पनीर मिळतं त्या पद्धतीने आपण पनीर बनवणार आहोत। नमस्कार, स्नेहल बागुल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। हे बघा, अतिशय मऊसूत आणि अतिशय ताजं असं पनीर आपलं घरच्या घरी तयार होतं। तर पनीर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सर्वात प्रथम बघून घेऊया। तर या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे। आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। तर 1 लिटर दूध, नंतर आपल्याला लागणार आहे लिंबूचा रस। तर या ठिकाणी मोठा लिंबू जर असेल तर एका लिंबूचा रस घ्यायचा आहे, लहान जर असतील तर 1.5 लिंबूचा रस। तर या ठिकाणी मी लिंबूचा रस काढून घेतलेला आहे एका मोठ्या लिंबूचा। आणि आता जे दूध आहे हे दूध आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये टाकून गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे। आता हे गॅसवर आपण गरम करण्यासाठी ठेवूया। दुधाला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे। दूध सर्वात प्रथम उकळवून घ्यायचं आहे। आता पनीर बनवण्यासाठी आपण बघितलं की लिंबूचा रस मी काढून घेतलेला आहे, तसंच आपल्याला चिमूटभर तुरटीही लागणार आहे। ही जास्त आहे, बाकीची मी आता काढून घेते। आणि अगदी चिमूटभर किंवा अगदी छोटासा खडा आपल्याला घ्यायचा आहे। हे बघा, चिमूटभर तुरटी आपल्याला टाकायची आहे। याच्यामुळे पनीर अतिशय छान पांढरं स्वच्छ आणि छान असं एकजीव होतं। तर या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याला उकळी आलेली आहे दुधाला। दूध उकळल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जो आपण एक मोठ्या लिंबूचा रस काढून घेतलेला आहे तो टाकणार आहोत। तो रस टाकूया दुधामध्ये। लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि लिंबूचा रस मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अगदी चिमूटभर तुरटी टाकलेली आहे। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, लिंबूचा रस आणि तुरटी। लिंबूचा रस आणि तुरटी टाकल्यानंतर हळूहळू दूध फाटायला सुरुवात होते आणि त्याचा छान असा गोळा तयार होतो, म्हणजेच दूध फाटतं आणि पनीर आपल्याला दिसायला लागतं। हे बघा, या ठिकाणी हळूहळू दूध फाटायला सुरुवात झालेली आहे। आता दुधाचे सर्व असे गोळे तयार होतील आणि पाणी वेगळं निघेल। जोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी असं दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे उकळवायचं आहे। बघू शकतात, अगोदर दूध दिसत होतं, आता सर्व पाणी एका बाजूला आणि पनीरचे गोळे गोळे झालेले आपल्याला दिसत आहे। तर आता या ठिकाणी पाणी ज्या वेळेला आपल्याला याच्यामध्ये दिसायला लागेल म्हणजे दूध आता कमी झालेलं आहे, दुधाचं प्रमाण, आणि पाणी दिसायला लागलं आहे। दूध सर्व घट्ट झालेलं आहे। तर आता गॅस बंद केलेला आहे। एक भांडं घ्यायचं खोल आणि त्या भांड्यावर आपल्याला एक कापड ठेवायचं आहे। आणि आता आपण जे दूध उकळवून घेतलेलं आहे ते दूध आता आपण याच्यामध्ये टाकूया। हे बघा, आता सर्व पाणी खाली निघून जाईल आणि वरती पनीर आपल्याला मिळेल। आता हे कापड आपण वरती पकडूया आणि सर्व पाणी आता आपल्याला पनीरमधलं काढून घ्यायचं आहे। आता हे जे खालचं पाणी आहे दुधाचं, ते तुम्ही पोळ्या बनवताना पीठ भिजवण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करू शकतात, किंवा मग तुम्ही थंड झाल्यानंतर झाडांना टाकून द्या, ते चांगलं खत तयार होईल। तर आता हे जे पनीर आहे कपड्यामधलं ते पाण्यामध्ये एका स्वच्छ पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि अशा पद्धतीने त्याला बुडवून 2-3 वेळेस नाही, 7 ते 8 वेळेस असं खालीवर करून हे पनीर आपल्याला धुवून घ्यायचं आहे। या पाण्यामध्ये कपडा बुडवायचा आहे, म्हणजे काय होतं की थोडंफार लिंबूचा आंबटपणा असेल पनीरमध्ये तर तो निघून जातो आणि सर्व पाणी आपल्याला याच्यामधला आता काढून घ्यायचं आहे। घट्ट गोळा असा बांधून घ्यायचा आहे आपल्याला। सर्व पाणी आपण काढून घेऊया। आणि डेअरीमध्ये कसं छान पद्धतीचं असं चौकोनी पनीर असतं त्या पद्धतीचंच पनीर आपलं तयार होतं। आता हे बघा, ह्या घट्ट गोळा तयार झालेला आहे, पाणी सर्व निघून गेलेलं आहे। आता मी एक खाली खोल भांडं घेतलंय, त्यावर एक गाळणी ठेवलेली आहे आणि पनीरवर आता आपल्याला जड काहीतरी ठेवायचं आहे, जड डब्बा ठेवलेला आहे। आता हा मी जवळजवळ 2 तास ठेवलेला होता पनीरवर, म्हणजे त्या पनीरमधलं राहिलेलं सर्व पाणी निघून जातं आणि छान असा पनीरचा घट्ट गोळा आपल्याला मिळतो। हे बघा, अतिशय मस्त आणि डेअरीसारखं परफेक्ट पनीर तयार झालेलं आहे, तेही अतिशय ताजं पनीर आपल्याला मिळतं। अतिशय छान लागते याची भाजी। बघू शकतात तुम्ही, छान असा पनीरचा एक तुकडा आपल्याला मिळालेला आहे। आता हे मी तुम्हाला कापून दाखवते। अतिशय छान असं एकजीव सुद्धा हे पनीर झालेलं आहे। आता आपण हे पनीर कट करून घेऊया, छोटे छोटे चौकोनी पीसेस त्याचे करून घेऊया अर्ध्या पनीरचे।
आणि हे जर पनीर तुम्हाला लगेचच वापरायचं नसेल तर तुम्ही एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये त्या पाण्यात हे पनीर ठेवू शकतात। हे बघा किती छान एकजीव असं अगदी डेअरीमध्ये मिळतं तसंच पनीर तयार झालेलं आहे। आता आपण अर्ध्या पनीरचे चौकोनी तुकडे करून घेऊया। अगदी ताजं पनीर आपल्याला मिळतं। हे बघा अतिशय छान आणि खायला सुद्धा छान लागतं हे पनीर। बऱ्याच वेळेला डेअरीमधून आणल्यानंतर ते आमसूरपणा सुद्धा त्याच्यात असतो, परंतु याच्यामध्ये अजिबात आंबटपणा नसतो। अतिशय ताजं असं पनीर आपलं तयार होतं। हे मी केळीच्या पानात काढून घेतलेलं आहे आणि छान असं पनीर आपलं तयार आहे। आता हे बघा, जर तुम्हाला लगेचच पनीर बनवायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाटीमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हे पनीर ठेवायचं आणि हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतात। जेव्हा वापरायचं तेव्हा तुम्ही हे पनीर भाजीसाठी वापरू शकतात। अशाच पद्धतीने तुम्हीही घरच्या घरी पनीर अगदी परफेक्ट पद्धतीने अशाच पद्धतीने बनवू शकतात। रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। जे माझ्या चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीत।